नाही ना आता केलं बोटानं आपल्या बाहेर येतो बुट मारले करायची असं आमच्या पोळ्या जे कृषीत होते आता हो मागल्यानं कृषीत द्यायचा घालायला कळत नाही ते बोटवर 2-2 बोट कधी कळलं मोकळी पोळीची चपाती फिरवायची त्याचं काटा बरोबर पोळून नाही द्यायचं जाय गोळा करायचा तो पण लाल गुड पोळी उठाय पाहिजे पद्धती बनायची खाताची बोट मारलीस पटकन नाही पाहिजे पोळी काठमडी कधी असं करायचं याचं किती बाजूला एका हातात टाकली साधी गोष्ट लायला येत नाही जरा काट कसा शिकार शिकून घे जा शिकली आता काठी येत नाही आजी आता बघायचं आता नाही माहित होतं हो भरली असणार अगं तू सोलार चालू केलं होतंस वाईट बोल बोल अरे बोल नको काय झालं काय बोल ते मग आहे ते वेगळं मला सांगा ते लागलं की ते कसले पोळ्याचे पोळी उलट नाही स्किल आहे काय हात भाजले माझे सगळे हातांचं काही खरं नाही बघ कमी करायचं